ये माय माझो मक्यात पडलो पाय. सो हे गाईज, वेलकम बॅक टू द न्यू व्लॉग आणि गुड मॉर्निंग. आज आहे डे 2. वाजले सकाळचे 6:30. थंडी खूप आहे. 13 डिग्रीजवर गेलं आहे टेम्परेचर. आणि आज पण आम्ही खूप सारे पॉईंट्स विजिट करणार आहोत, जसे की वेना लेक आणि जे बाकीचे पॉईंट्स उरले आहेत ते सगळे पॉईंट्स विजिट करू. आणि उद्याचा अजून एक दिवस आहे, मग कदाचित उद्याचाही व्लॉग येईल. बघूया हाव इट गोज. तर आता मी फ्रेश होऊन तुम्हाला भेटते. अजून मी फ्रेश नाही झाली आहे. उठून डायरेक्ट पाठीमागे मस्त सनराईज होतो आहे, मस्त शेड आला आहे. मी तुम्हाला हवं तर एक सिनेमॅटिक शूट देते, तोपर्यंत सिनेमॅटिक शूट बघा. सो काय, आता आम्ही सगळे रेडी झालो आहोत. आता आम्ही चाललो आहोत पुढचे पॉईंट्स बघायला. तर चला. सो गाईज, आता आम्ही फर्स्ट विजिट देतो आहे गणपतीच्या मंदिरला. आमच्या विलाच्या एकदम बाजूलाच होता, सो आम्ही पहिले तो विजिट करतो आहे. तर चला बघूया. आता आम्ही आलो आहोत ओल्ड महाबळेश्वरला. तिकडून एंट्री आहे आणि इकडे वरती मंदिर आहे. तर चला जाऊया मंदिरात. चला. तर काहीच तुम्ही इकडे बघताय, इकडे खूप सारे शॉप्स आहेत आणि इकडे युनिक खूप सारे वस्तू होते, जसे पर्स बघा. हे पर्स पण वेगळे आहेत. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इकडून परचेस करू शकता. तर काय, आता आम्ही जिकडे चाललो आहे ते आहे पंचगंगा मंदिर. हे इकडचं लोकल मार्केट. Till I get up, time is barely on our side. त्या मंदिराच्या नंतर जो नेक्स्ट पॉईंट आहे तो आहे एल्फिस्टन पॉईंट. तर चला आपण एल्फिस्टन पॉईंट बघूया. गाईज, व्ह्यू बघा. ॲक्च्युली फॉग आहे, कॅमेरा तेवढं नाही होत आहे, पण रिअलमध्ये जर तुम्ही बघाल तर खूप भारी दिसणार. एलिफंट कुठे? व्ह्यू बघा, भारी आहे, पण ॲक्च्युली फॉग आहे म्हणून एवढं काही दिसणार नाही. इकडे जे लोकल लोक राहतात त्या लोकांना बिझनेस करायचं खूप मोठं साधन आहे इकडे.
इकडे मोस्टली टुरिस्ट इकडे टुरिस्ट लोक खूप विजिट करतात. काही आपण त्या पॉईंटकडे जाऊया, बघूया तिकडचा व्ह्यू. पहिला मधला क्लिक कर, मधला क्लिक कर नंतर आकर. पण फोटो वेळ लाव काढा, असा लगेच नको येतो. भारी आहे ना. तर गाईस तिकडे माकडं पण खूप होती. मी आलो आहोत आर्थर्स पॉईंट. तिकडे 2-3 पॉईंट एकत्र आहेत. आता आपण चाललो आहे इको पॉईंट बघायला. तर चला. गाईज आता आम्ही आलो होतो वेना लेकला. तिकडे बाजूलाच हॉर्स रायडिंग आहे बघा, तुम्ही बघू शकता. 200 पर पर्सन घेतात. पण 200 पर पर्सन घेतात. पण जर समजा तुम्ही बार्गेन टाईप करू शकता, ते कमी करतील प्राईस. आणि बाजूलाच वेना लेक आहे. आम्ही रायडिंग केली आहे. मी तुम्हाला फोटो दाखवते, माझ्याकडे व्हिडिओ नाही. ठीक आहे. आता आम्ही चाललो आहे बोटिंग करायला. तर काय जसे तुम्ही इकडे रेट बघताय तसं आम्ही 12 जणच जाणार आहोत बोटिंग करायला. 6 करून 2 बोट करू आणि रोईंग बोट घेणार. जसं तुम्ही इकडे बघताय की आपल्या नावाची एंट्री व टेम्परेचर चेक करतायत. आता आम्ही इकडून तिकीट काढून बोटिंग करायला जाऊया. तर चला बोटिंगचे सीन एन्जॉय करूया. Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we ऑल सेट फॉर बोटिंग. आणि ह्याचे रेट्स मी तुम्हाला स्टार्टिंगला जो मी बोर्ड दाखवला तिकडे बोर्ड आहे. आम्ही 7-14 जण आहोत. हे बघा आहे आमचा ग्रुप, आमची फॅमिली. सो चला आपण बोटिंग करूया आणि त्याचे सिनेमॅटिक शूट्स एन्जॉय करूया. आत्ता आम्ही आहोत टेबल लँडवर आहोत. इकडे हे बघा फुल कम्प्लीट सरफेस एकदम फ्लॅट आहे. आणि आय गेस आम्ही सनसेट पण इकडेच करू, कारण नंतर मग डायरेक्ट विलावर जाऊ. मग मला विलाचा एक टूर द्यायचा आहे. सो चला. Oh wow!
तर काय झालं, मी टायगर केव्ह बघून झाल्यानंतर मार्केटला आलेलो, थोडी शॉपिंग केली आणि मग नंतर विलावर गेलो. सो गाईज आता आम्ही विलावर येऊन जेवण वगैरे झालो आहे. मस्त चिकन भाकरी होती. ते जेवण आता आम्ही बॉनफायर करू आणि बाकीची जी मजा असेल ती तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच. बघूया कसं काय होतं. आणि मी जास्त व्लॉग नाही केला मध्ये आणि मला हे सांगायचं होतं तुम्हाला की माझा एक फ्रेंड आहे, तो पण ब्लॉगिंग त्याने चॅनल ओपन केलं आहे. त्याचे पण आता तो कदाचित त्याने व्हिडिओज टाकायला स्टार्ट पण केले असेल. ट्रॅव्हलिंग व्हिडिओज टाकणार होता तो. त्याची सिरीज चालू पण झाली असेल. तर त्याची चॅनल व्हिजिट करा. मी इकडे कुठेतरी तुम्हाला स्क्रीनशॉट टाकेन आणि ती चॅनलची लिंक आहे ती तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटेलच. तर त्याच्या चॅनलला नक्की व्हिजिट करा. पण आधी माझा हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि मग जा व्हिजिट करा, ठीक आहे. तर चला पुढे बघूया कसं काय होतं. पुकान माझो तुकान गेलो पाय, एवढी चांगली बायको हाडली, एवढी चांगली बायको हाडली. कोणा मेल्यान डोळो मारल्यान पळान गेली, कोणा मेल्यान डोळो मारल्यान पळान गेली. गे माय माझो मक्यात पडलो पाय, गे माय माझो मक्यात पडलो पाय. मक्या गेला पुकान माझो तुकान गेलो पाय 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 पाय. गे माय सातवा अवतार अयोध्येमध्ये राम जन्मला, सातवा अवतार तयाला माझा नमस्कार, सातवा अवतार तयाला माझा नमस्कार. शिर्डीमध्ये साई अवतरले झाला चमत्कार, शिर्डीमध्ये साई अवतरले झाला चमत्कार, झाला चमत्कार तयाला माझा नमस्कार, झाला चमत्कार तयाला माझा नमस्कार. सूर्य उगवला प्रकाश पडला आडवा डोंगर, सूर्य उगवला प्रकाश पडला आडवा डोंगर, आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार. सो गाईज मी कालचा ब्लॉग एंड करायला विसरले तर आता करते. आता सकाळचे वाजले आहेत समथिंग 10 वाजले असतील आणि आता आम्ही निघालो आहोत. तर तो जो पुढचा व्लॉग आहे तो तुम्हाला नेक्स्ट व्लॉग, पुढचा आमची जी जर्नी आहे ते मला नेक्स्ट व्लॉगमध्ये कळेलच.
आणि काल आम्ही खूप एन्जॉय केलं आणि तेच एन्जॉय करत करत किती वाजले कळलंच नाही. रात्री 1:30 वाजला. आम्ही मस्त बॉनफायर वगैरे घेतलं, तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर. आणि 1 वाजला मग झोपून गेलो, खूप झोप आलेली. आणि आता उठलो फ्रेश वगैरे, कपडे रेडी वगैरे होऊन नेक्स्ट पॉईंटला विजिट करायला आता निघणार आहोत. तर जर इथपर्यंत ब्लॉग बघितला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि तुमच्या पण फॅमिलीसोबत शेअर करा हा ब्लॉग. तोपर्यंत थँक्स फॉर वॉचिंग. सी यू इन द नेक्स्ट ब्लॉग.